त्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते पाहू शकाल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। उन्हाळ्यात आवर्जून घ्यावी सोलकढी म्हणजेच कोकम कढी। ही मी माझ्या पद्धतीने बनवत आहे, कारण सोलकढी बनवण्याची प्रत्येक ठिकाणी पद्धत ही वेगवेगळी आहे। ही जी सोलकढी आहे ती फोडणीची असणार आहे आणि भातासोबतही आपण खाऊ शकतो। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा। ही कोकम कढी 4 जणांसाठी होईल। एका वाटीमध्ये 15 ते 20 कोकम मी घेतले आहेत आणि गरम पाण्यामध्ये हिला भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून कोकमचा जो रस आहे तर त्या पाण्यामध्ये उतरेल। याच्या जागी तुम्ही कोकमचा आगळ म्हणजेच कोकमचा रस सुद्धा वापरू शकता। 15 मिनिटांसाठी कोकम पाण्यात भिजवायचे आहेत। स्टेप दुसरी, इथे मी अर्धी वाटी ओला नारळ किसून घेतला आहे, 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। मिरची आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। फोडणीसाठी 7-8 कढीपत्त्याची पाने, 5-6 लसणीच्या पाकळ्या, 2 चिमूट हिंग, 1 टीस्पून जिरं घेतलं आहे। आता आपण वाटण तयार करून घेऊ। ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण इथे तयार करून घेणार आहोत। तोपर्यंत व्हिडिओ फक्त बघू नका, व्हिडिओवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा। तर हे वाटण इथे तयार झालेलं आहे। इथे आपली कोकमही तयार झालेली आहे। तो कोकम अशी चिघळून मी त्याचा काढला आहे रस। शक्यतो मी आगळ नाही वापरत, कारण काय असतं आगळमध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि कधी कधी आपल्याला त्याचा अंदाज येत नाही। तुम्ही वाटल्यास आगळ वापरला तर कोकम कढीमध्ये नंतर मीठ घालताना थोडंसं ते बेतानेच घालायचं। कोकममध्येही तसं मीठ असतं, पण कोकममध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण हे कमी असतं। तर इथे आपला कोकम रस हा तयार आहे। पातेल्यामध्ये 1.5 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे। गॅस मिडियम ठेवायचा आहे। तेल हे चांगलं गरम झालं की फोडणी द्यायची आहे। फोडणीमध्येच मी 1/2 टीस्पून हळद सुद्धा घेतली आहे। फोडणी ही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे। अशा प्रकारे फोडणी ही चांगली तडतडली पाहिजे। गॅस स्लो ही ते तुम्ही करू शकता। फोडणी जळाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे। आणि जे आपण आता वाटण तयार करून घेतलेलं ते याच्यामध्ये आपण घालणार आहोत। मिक्सरच्या भांड्यालाही बरंच वाटण असतं, तर त्याच्यामध्ये ही पाणी घालून मी हे घेत आहे। याच्यामध्ये जसं ताकाच्या कढीमध्ये आपण पाण्याचा वापर करत नाही, पण ह्याच्यामध्ये केला तरी चालतो। जशी तुम्हाला कोकम कढी जाड पातळ हवी असेल तसं पाणी कमी जास्त करू शकतो। आणि याच्यामध्ये घालत आहे आता मी कोकमचा रस। आणि कढी करताना ही काळजी घ्यायची आहे, कोणत्याही कढीला म्हणजे ताकाची असो कोकमची असो कड नसतो काढायचा, ती उकळवायची नसते। कढी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ हे कोकम कढीमध्ये बेतानेच घालायचं, कारण कोकममध्येही मिठाचा अंश असतो। थोडीशी कोथिंबीर घालत आहे मी। व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं आहे। गॅस ठेवायचा आहे मंद आणि 5 मिनिटांपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे की आपली कोकम कढी ही तयार होईल। तर ही फोडणीची कोकम कढी आहे। ही परत जेव्हा आपण जेवताना गरम करणार तेव्हा असंच करायचं आहे, कड नाही काढायचं आहे, फक्त हलकीशी गरम करून घ्यायची आहे। असं सतत ढवळत राहायचं आहे। गरमागरम ही कोकम कढी भाताबरोबर खूप छान लागते आणि उन्हाळ्यात आवर्जून ही घ्यावी। हप्त्यातून कमीत कमी 1 ते 2दा आपल्या जेवणात जरूर असावी, जेणेकरून आपल्याला पित्ताचा त्रास हा होत नाही। तर माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कोकम कढी बनवण्याची ही कमेंटमध्ये नक्की कळवा। तुम्हीही या पद्धतीने कोकम कढी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल। व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।